नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो उपवासाला चालणाऱ्या बटाट्याच्या चकल्या बनवण्याची स्पेशल रेसिपी। तर चला सुरू करूया। उपवासाला लागणाऱ्या बटाट्याच्या चकल्या बनवण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे 4 किलो बटाटे आणि त्याला लागणार आहे 1 किलो साबुदाणा। 4 किलो बटाट्याला 1 किलो साबुदाणा हे प्रमाण आहे। आता हा साबुदाणा आपण थोडा भाजून घेणार आहोत। हा साबुदाणा भाजून घेतल्यामुळे आपल्या चकल्या कुरकुरीत होतील व जास्तही होतील, खुसखुशीत लागतात त्यासाठी आपल्याला हा साबुदाणा थोडा गरम करून घ्यायचा आहे, जादा भाजायचा नाही। आता हा आपला साबुदाणा थोडा गरम झालेला आहे। आता आपण गॅस बंद करू। आता हा भाजलेला साबुदाणा आपण मिक्सरमधून थोडा थोडा ग्राइंड करून घेणार आहोत। अशाच प्रकारे आपण सगळा साबुदाणा ग्राइंड करून घेणार आहोत। आपला भाजलेला साबुदाणा सर्व ग्राइंड करून झालेला आहे। आता तो आपण पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत। आता यात आपण भिजेल एवढंच पाणी टाकणार आहोत। आता हा साबुदाणा आपण यात भिजून ठेवणार आहोत। जास्त पाणी टाकायचं नाही, जास्त पाणी टाकल्यामुळे ते चकली चांगली होत नाही, तेव्हा आपण त्या प्रमाणातच पाणी ठेवणार आहोत। आता हा भिजवलेला साबुदाणा आपण 1 तास झाकून ठेवणार आहोत। चकल्या बनवण्यासाठी आता प्रथम आपण हे बटाटे उकडून घेणार आहोत। त्यासाठी आपण या भांड्यात पाणी टाकून गरम करून घेऊ। आता यामध्ये बटाटे टाकू। या भांड्यावर झाकण ठेवून आता हे बटाटे आपण उकडून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता आपले हे बटाटे उकडून झालेले आहे। आता ते आपण सोलून घेणार आहोत। एक एक करून सर्व बटाटे आपण सोलून घेणार आहोत। आता हे सगळे बटाटे आपले सोलून झालेले आहे। आता ते आपण किसणीने किसून घेणार आहोत। एक एक करून सगळे बटाटे आपण किसणीने किसून घेणार आहोत। आपले बटाटे सगळे किसून झालेले आहेत। आपण 1 तास भिजवलेला साबुदाणा त्यामध्ये मिक्स करणार आहोत। हा सर्व साबुदाणा यामध्ये टाकून आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत। हे मिश्रण एकत्र करताना तुम्हाला खूपच कष्ट पडणार आहे, यात शंकाच नाही। आता चवीनुसार आपण यात मीठ टाकणार आहोत। आता चवीनुसार यात आपण लाल तिखट टाकणार आहोत। तुम्हाला जर जास्त तिखट लागणार असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता। तुम्हाला जर नॉर्मल लागत असेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकता। हे टाकलेलं तिखट मीठ आता आपण एकजीव मिश्रण करून घेणार आहोत। बटाट्याच्या चकलीचं मिश्रण आपलं सगळं तयार आहे। आता आपण इथे चकल्या करून घेणार आहोत। त्यामध्ये आता सोऱ्यामध्ये आपण हे पीठ टाकणार आहोत। तर चला आता आपण चकली तयार करू। तुम्ही पाहू शकता आपली चकली किती सुंदर तयार झालेली आहे। अशाच प्रकारे आपण सगळ्या चकल्या तयार करून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता आपल्या बटाट्याच्या चकल्या उन्हामध्ये पूर्णपणे वाळून झालेल्या आहे। आता त्या आपण तळून घेणार आहोत। त्यासाठी आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहोत। हे तेल गरम होताच आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहे। आता हे तेल गरम झालेलं आहे। आपण एक एक करून या चकल्या तळून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता ही चकली किती सुंदर फुगलेली आहे। एकूणच ही बटाट्याची चकली खूपच टेस्टी असणार, यात शंका नाही। ही चकली तळून झालेली आहे। आता सगळ्या चकल्या तळून घेणार आहोत। बटाट्याच्या चकल्या बनवण्याची रेसिपी ही पूर्ण झालेली आहे। ती तुम्हाला नक्कीच आवडेल, यात शंका नाही। आम्हाला विश्वास आहे बटाट्याच्या चकल्या बनवण्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल। तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।